गुड मॉर्निंग स्टूडेंट्स। गुड मॉर्निंग सर। टुडे वी विल स्टार्ट आवर फोर्थ चैप्टर हैविंग नेम डिजाइन ऑफ पावर स्क्रू एंड फास्टनर्स। सो अप टू आवर प्रीवियस लेक्चर वी डिस्कस दैट आवर चैप्टर नंबर थर्ड एंड न्यूमेरिकल्स व्हिच बेस ऑन चैप्टर नंबर थर्ड। टुडे वी विल सी आवर फोर्थ चैप्टर that is powers design of power screw and fasteners. Basically this chapter is for total 16 marks out of 70. It is for 16 marks 16. So in our power screw chapter and fasteners we have to see what is actual power screw it is, then the design process of screw jack, and then the fasteners. Fasteners means joints. So there are two types of joints, welded joints and riveted joints. So we have to see both one, riveted joints also and welded joints also, then bolted joints also. So this comes under our fasteners chapter topic. And first we have to see what the power screw it is. So let's see what the power screw. Am I audible clearly? Yes, sir. Okay, fine. So, dear students, this is our chapter number 4, that is design of power screw and fasteners. Power screw means what? It is an element which is used to convert rotary motion into linear motion. So that is an example of a power screw, that it is nothing but screw jack. So as we know, the screw jack is used to lift the load when in our automobile sector, when there is a our four wheeler get punctured, then with the help of screw jack we lift the four wheeler and then we can change our tire. So power screw is nothing but the screw jack, and it converts rotary motion into linear motion. So with the help of toggle jack we rotate that screw, and then as we rotate that screw, then the screw get lifted towards the upward side, and hence the load also starts to lift. So this is our power screw. That means it is element which is used to convert rotary motion into linear motion and transmits the power. So this is our power screw. Then the types of threads which generally use in power screw. So let's see types of threads. In theory exam, there is a question for 2 marks. What are the different types of threads generally used in power screw? So let's see what are the types of threads we generally use in power screw. First and most important thread, that is the square thread. So mostly in power screw, the square threads are used. Let's see the first. The profile of our square thread. So this is a profile of our square thread having angle 90 degree, exactly 90 degree. So this is the profile of our square thread. This thread makes an angle 90 degree with its axis. So
due to that there is maximum efficiency. That means when we use square thread in our power screw, then the efficiency to lift the load is get maximum. So that's why the most and important advantage of our power, square thread, that is it has maximum efficiency to lift the load. Then second advantage of our square thread, that is it is it has self locking property. So later we will see what actual the self locking and overhauling process. So in square thread there is self locking property. Javas load vartun apan screw jack madhe load lift karto, then vartun load yet asto baro, tar square thread javas apan use karto tyas kay hoto to thread swata self lock hun jato, tyamule load khali yet nahi. That property is called as self locking. So we'll see later what actually it is. So square thread, which is used in power screw, that is the first type of thread, that is square thread. Then second type of thread, that is Acme thread. Let's see the profile of our Acme thread. So this is the profile of our Acme thread, and then this much angle is 29 degrees. So this is Acme thread. This is second type of thread which is generally used in power screw, that is called Acme thread. And the thread angle, the angle between two consecutive threads, it is 29 degrees. In our previous case, that means in case of square thread, the angle between two threads it was 90 degrees, and here in case of Acme thread, angle between two consecutive threads called is 29 degrees. Now pitch. So as we know, pitch means starting point of first thread, then it is distance, axial distance between starting point of first thread to starting point of consecutive thread, called as pitch. That is the distance between two consecutive threads, called as pitch. So this is second type of thread which is generally used in power screw, called as Acme threads. Then third type, that is trapezoid thread, and it is similar to Acme thread, but the angle between two consecutive threads instead of 29 becomes 30 degrees. So this is third type of our thread which is used in power screw, called as trapezoidal thread. The profile of trapezoidal thread is same as our Acme thread, but only the angle is get changed. Instead of 29 degrees, it is 30. After that, fourth type of thread, fourth and last type of thread, it is buttress thread. Let's see the profile of buttress thread. This is profile of our buttress thread, and the angle, this angle is
45 degree. So this is 45 degree. This is a buttress thread. Angle of thread is 45 degree. So these four types of threads are generally used in power screw to lift the load. First one is square thread, second one is Acme thread, third one is trapezoidal thread, and fourth one is buttress thread. So these four threads are generally used in power screw to lift the load. And power screw is nothing but it is a screw and nut assembly which is used to convert rotary motion into linear motion. Rotary motion convert into linear motion. Types of threads. Now, next one, next and most important point, that is torque required. So, as we know, the power screw is used to lift the load, and when the load is applied from upward side, suppose so this is diagram of our screw jack. This section is called as cup of screw jack. Then this one, this upper part is called as screw of screw jack. Then here is one nut, and then this is the body of our screw jack, and this one is handle. It's also called as tommy bar. So these all are the parts of our screw jack. Now, torque required to lift the load. Load is applied from top side and it goes towards the downward side. And we have to lift that load against the friction. Screw jack rotate करायचे. Screw jack जेव्हा आपण rotate करतो त्यावेळेस काय करायचं आपल्याला, त्या जो काही लोड वरतून अप्लाय होतोय त्याच्या अगेन्स्ट फोर्स आपल्याला काय करायचंय, वरती लिफ्ट करायचंय. बरोबर? त्यामुळे पहिले सगळ्यात पहिले आपण काय करायचं, टॉर्क रिक्वायर्ड टू लिफ्ट द लोड, म्हणजे लोड वरतून येतोय त्याचा स्वतःचा टॉर्क वरतून अप्लाय होतोय त्याच्या अगेन्स्ट आपल्याला काय करायचंय, टॉर्क जो आहे तो अप्लाय करायचंय. बरोबर? मग किती लोड लिफ्ट करण्यासाठी टॉर्क कसा अप्लाय करायचा आहे तो आपल्याला बघायचंय. Against that load, the torque required to lift the load, we have to calculate. That is the torque required to lift the load. So there is one simple theorem for that. Let's see first that diagram. Here, this is a profile of thread. This one is pyrd. Pyrd is nothing but the main diameter of our screw thread. Then this one distance is called as pitch. And as we know, pitch means what? Pitch is nothing but distance between two consecutive threads. So here F is nothing but friction point. W is nothing but load which applied towards at the downward side, and P is nothing but the effort required to lift the load. So that's why we apply some forces and then calculate the other forces.
So P cos alpha, P sin alpha. So P is nothing but effort required to lift the load. So this is P sin alpha, P cos alpha. Then W is nothing but load which applied at the downward side. So W sin alpha, W cos alpha. And this is normal reaction. So this is a simple profile of our screw thread, and from that screw thread profile, we have to calculate the torque required to lift our load. So at first we have to take, so here W is nothing but load which apply downward side, then F is nothing but friction, P is nothing but effort required to lift the load, then mu, lift angle, and that mu, that is coefficient of friction, and having value equals to tan phi. So again, alpha is nothing but the helix angle, and phi is nothing but the friction angle. So these all are the points W, P, F, alpha, phi, P, and D. Now let's see how to calculate the torque required to lift the load. लोड लिफ्ट करायचा त्यासाठी टॉर्क किती लागणार आहे तो आपल्याला कॅल्क्युलेट करायचा. सो ऍट फर्स्ट वी हॅव टू टेक सम हॉरिझॉन्टल फोर्सेस. जे काही हॉरिझॉन्टल फोर्सेस आहेत त्यांची सगळ्यांची आपल्याला काय करायचे, ऍडिशन करायची, ठीक आहे, समिशन घ्यायचे. फोर्स, फोर्स चं इक्वेशन आहे एफ इंटू यू आर, दॅट इज दी फोर्स, सॉरी फ्रिक्शन, जे काही फ्रिक्शन होणार आहे एफ इक्वल्स टू म्यू आर एम. आता जे काही हॉरिझॉन्टल फोर्सेस आहे ते आपल्याला कॅल्क्युलेट करून घ्यायचे. बरोबर, हॉरिझॉन्टल फोर्सेस कोण कोणते आहेत? हॉरिझॉन्टल फोर्सेस मीन्स व्हॉट? द फोर्सेस विच आर पॅरलल टू अवर प्लेन, या प्लेनमध्ये फोर्सेस आहेत पॅरलल, ते आपल्याला कॅल्क्युलेट करून घ्यायचे. डब्ल्यू साइन अल्फा, पी कॉस अल्फा, एफ, दीज आर दी parallel forces. Then perpendicular forces, jay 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 perpendicular forces are rn, w cos alpha, p sin alpha, these are the perpendicular forces, which vertical forces. Aapalya pahile horizontal forces kane bagu kyeche, tyanantar apan vertical forces je aahet te bagnar aahot. So summation of horizontal f x horizontal forces kon ke kon theka. So f is equals to apala horizontal forces, then p cos alpha plus w sin alpha, he don forces je aahet horizontal forces, p cos alpha here and w sin alpha, both are the parallel forces to that our plane, and F is also one of the forces. So F is equals to P cos alpha, W sin alpha. Then we have to see the vertical forces. Vertical means what? So J ya plane la perpendicular asnare te forces apala karay. E mat. So summation of F V. Bar mata जे काही व्हर्टिकल फोर्सेस आहेत ते आपल्याला बघायचे. मग व्हर्टिकल फोर्सेस कोणते? फर्स्ट वन इज आर एन. आर एन इज इक्वल्स टू पी साइन अल्फा एंड डब्ल्यू कॉस अल्फा. पी साइन अल्फा प्लस डब्ल्यू कॉस अल्फा. पी साइन अल्फा एंड डब्ल्यू कॉस अल्फा. सो दीज आर दी व्हर्टिकल फोर्सेस. त्यानंतर आता इथे आपल्याला एफ ची व्हॅल्यू आहे, एफ एफ ची व्हॅल्यू काय आहे? म्यू आर एम. बरोबर, त्यामुळे आपण इथे काय करतो, एफ ची व्हॅल्यू जी आहे ती म्यू आर एम अशी होतो. सो इन्स्टेड ऑफ एफ वी राइट म्यू आर एम. Thank you.
वर्टिकल फोर्सेस, वर्टिकल फोर्सेस आपण बघितले, सो आर एन हा अपोजिट साइडला चालले आणि त्यानंतर खाली जे चालले ते पी साइन अल्फा एंड डब्ल्यू कॉस अल्फा, त्यानंतर आर एन, आर एन ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली बरोबर. मग आता सो दिस इज आवर इक्वेशन नंबर 1, दिस इज आवर इक्वेशन नंबर 2. नाउ आर एन, सो आर एन ची जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला इथे या इक्वेशन नंबर 1 मध्ये पुट करायचे. आर एन ची व्हॅल्यू इक्वेशन नंबर 1 मध्ये पुट करायचे. सो पी कॉस अल्फा इज इक्वल टू डब्ल्यू साइन अल्फा प्लस म्यू मल्टीप्लाय करून घेतो. त्यानंतर आता कॉस अल्फा, कॉसच्या शेजारी आपले साइन, म्हणजे साइन अल्फा आणि कॉस अल्फा या टर्म्स आपण काय करते जवळजवळ घेतो, म्हणजे पी साइन अल्फा ही टर्म इथे इथे काय असणार आहे मायनस मध्ये जाणार आहे बरोबर. सो पी कॉस अल्फा मायनस म्यू इंटू पी साइन अल्फा, म्हणजे साइन अल्फा आणि कॉस अल्फा पी चे जे काही टर्म्स आहेत त्यांनी जवळजवळ करून घेतलंय बरोबर. त्यानंतर पी कॉमन काढून घेऊ आणि इथे डब्ल्यू ही टर्म कॉमन करून घेऊ. सो कॉस अल्फा मायनस साइन अल्फा पी ची टर्म आपण काय केली कॉमन काढून घेऊ इज इक्वल टू डब्ल्यू, डब्ल्यू कॉमन काढला साइन अल्फा प्लस म्यू कॉस अल्फा आता आपण आधी बघितलंय की म्यू ची व्हॅल्यू काय असते, म्यू इक्वल्स टू टॅन फाय,
So that is the friction coefficient of friction. मतलब इतने का क्या है कि mu की वैल्यू है कि tan phi put करोगे. So put the value of mu as tan phi in that equation. W sin alpha plus mu की वैल्यू है कि tan phi. Cos alpha divided by cos alpha minus mu to the degree tan alpha sin alpha. त्यानंतर या numerator and denominator या दोन्ही टर्म ला आपल्याला cos phi ने डिवाइड करते आहे बरोबर. सो cos phi ने आपण जस्ट डिवाइड करू. सो p = cos phi ने आपल्याला मल्टीप्लाय करायचे, मल्टीप्लाय न्यूमरेटर अँड डिनोमिनेटर. बाय cos phi. cos phi ने काय डिवाइड करायचे त्यांना आपल्याला ही टर्म जी आहे ती सिम्प्लिफाय करून घ्यायची. प्रत्येक अब हम इसे tan phi को tan phi में लिख सकते हो sin phi upon cos phi. अच्छा हम लागू करेंगे cos phi में मल्टीप्लाई करते हो. हमने cos phi cos phi गेट कैंसिल ओनली sin phi ये टर्म क्या है थे मिल गया. Divided by cos alpha minus again tan phi. Tan phi will be as to sin phi upon cos phi. Minus tan phi will be as to sin phi upon cos phi. That will be the cos phi will be like. So again cos phi will be cancelled. So this is our final equation. P is equals to W sin alpha cos phi plus sin phi cos alpha divided by cos alpha cos phi minus sin phi cos alpha. आता या इक्वेशन ला आपण जर नीट बघितलं तर आपल्याकडे फॉर्म्युला आहे. आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे साइन ए प्लस बी. साइन ए प्लस बी चा फॉर्म्युला काय आहे? साइन ए कॉस बी प्लस कॉस ए. So we have one formula sin a plus b is equals to sin a cos b plus cos a sin b. Then cos a minus b high formula applicable. Cos a plus b is equals to cos a cos b minus sin a आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहेत बरोबर. साइन ए प्लस बी कॉस बी प्लस कॉस ए साइन बी अँड कॉस ए प्लस बी चा फॉर्म्युला काय? कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी. मग आपण जर या इक्वेशनला केअरफुली ऑब्झर्व केलं तर आपल्याला काय दिसतंय? साइन ए
cos b plus cos a sin b. That means this equation we can write w sin a plus b alpha plus phi divided by cos a plus b, cos a cos b minus sin a sin b, cos a cos b, alpha is as a and phi as b, cos a cos b minus sin a sin b. So again we can write it cos a plus b. So this is the equation of p is equals to w alpha plus phi upon cos alpha plus phi. And as we know, sin upon cos is nothing but p is equals to w tan alpha plus phi. So this is our final equation, which is used to require to lift the torque required to lift the load. So this is power. The power the equation आपने calculate के लिए. अतः पहले torque से equation calculate करें. So take a look. So as we know, torque is equal to load into radian distance. ये जोड़ा क्या load आसमान रे? तब क्या load होगा? Radian distance ना पहले multiply करें. So that's why t is equal to अगर p चाहिए तो पहले we input करें. W into tan alpha plus phi. into r, r is nothing but radial distance, मतलब जो कोई power screw आसने रख लिया, तो जैसा जो जो diameter आसने क्या है divided by, so this is final equation which is used to that is the torque required to lift the load, हाँ load आप लोग ला lift कराए से, मतलब तो lift करने साथी आप लोग ला equation चाहिए final equation, so that is torque required to lift the load. फाइनल एग्जाम मध्ये तुम्हाला कमीत कमी 4 मार्कला हा प्रश्न विचारला जातो. सो डिराइव द फॉर्म्युला फॉर टॉर्क रिक्वायर्ड टू लिफ्ट द लोड. मग हा आपला फॉर्म्युला असणार आहे टी इज इक्वल टू डब्ल्यू टॅन अल्फा प्लस फाय इंटू डी बाय टू. सो दॅट इज द इक्वेशन ऑफ टॉर्क यूज टू लिफ्ट द लोड. नाउ देयर इज अनदर इक्वेशन टू लोअर द लोड. म्हणजे बघा ज्यावेळेस तुम्हाला लोड लिफ्ट करायचा आहे त्याच्यासाठी आपला टॉर्क हा लागणार आहे. आता आपल्याला लोड लोअर करायचा. लोअर म्हणजे काय? ज्यावेळेस आपण स्क्रू जॅक फिरवतो बरोबर, तर आपली गाडी काय होते वरती लिफ्ट होते. त्यानंतर आपल्याला स्क्रू जॅक परत फिरवावा लागतो जेणेकरून आपल्याला लोड काय करायचंय खाली आणायचंय बरोबर. म्हणजे ज्यावेळेस आपण आपलं चाक रिप्लेस होतोय त्यानंतर आपल्याला काय करायचंय स्क्रू जॅक खाली न्यायचंय आणि जे काही लोड आपण लिफ्ट केलेलं आहे ते आपल्याला खाली न्यायचंय. मग या इक्वेशन ने आपल्याला काय करतो टॉर्क किती लागणार आपल्याला लोड लिफ्ट करण्यासाठी ते कॅल्क्युलेट केलं. आता आपल्याला काय करायचंय टॉर्क गाडी खाली आणण्यासाठी किती टॉर्क लागणार आहे तो आपल्याला कॅल्क्युलेट करायचा. सो फॉर्म्युला सेम फॉर्म्युला डब्ल्यू टॅन फक्त काय येते फाय मायनस अल्फा इंटू डी फाय. सो विथ दिस इक्वेशन विच इज यूज टू लोअर द लोड म्हणजे लोड खाली करण्यासाठी तुम्हाला जो काही टॉर्क लागणार आहे लोड आपल्याला लोअर करायचंय खाली न्यायचंय. टॉर्क रिक्वायर्ड टू लोअर द लोड. तर एक्झाम मध्ये तुम्हाला 4 मार्कला ही डेरिवेशन असतं तर ते तुम्हाला आता समजलं असेल. सो दीज आर द टॉर्क रिक्वायर्ड टू लिफ्ट द लोड अँड टॉर्क रिक्वायर्ड टू लोअर द लोड. सो these are the two concepts. Next and most important concept, that is self locking and overhauling. Ata self locking concept kay ते आपण बघू, त्यानंतर overhauling concept kay ते आपण बघू. So these are the torque required. Let's see self locking process.
जेवेस जोड़ा करना अपने के वर्किंग गाड़ी का जो है इनर अपना आता लोड वर्थ लिफ्ट करायचे बरोबर मग त्या केस मध्ये काय होतं की जस्ट मी एक पर्टिक्युलर लिमिट पर्यंत गाडी वरती लिफ्ट केली त्यानंतर जर तुम्ही इथे स्क्वेअर थ्रेड अप्लाय केले तर सो इट इज चान्सेस ऑफ सेल्फ लॉकिंग म्हणजेच काय की ज्यावेळेस आपण हा हँडल फिरवतो हा हँडल फिरवल्यानंतर काय होतं स्क्रू जॅक तुमचा वर वर सरकतो बरोबर अपवर्ड मोशन मध्ये वरती जाते एक पर्टिक्युलर लिमिट मध्ये एक पर्टिक्युलर लिमिट मध्ये ज्यावेळेस तुम्ही लोड लिफ्ट करतात त्यानंतर आपण काय करतो स्टॉप करतो स्टॉप करतो म्हणजेच काय तर एक पर्टिक्युलर हाईट तुम्हाला ज्यावेळेस मिळते त्या केस मध्ये तुम्ही काय करतात स्टॉप करतात त्या केस मध्ये वरतून तर लोड अप्लाय होतोय बरोबर आता काय करतोय आपण पुन्हा हँडल फिरवत नाही तर काय होतंय तुमचं जे काही हँगिंग पोझिशन असते ती स्टॉप होऊन गेलेली असते दॅट इज कॉल्ड सेल्फ लॉकिंग म्हणजे तो सेल्फ वेट मुळे तुमचा जो काही लोड आहे तो खाली जस्ट बिकॉज ऑफ स्क्वेअर थ्रेड आणि हे स्क्वेअर थ्रेड वापरल्यामुळे काय होतं तुमचं जो काही पोझिशन असते ती लॉक होऊन गेलेली असते म्हणजे लोड डाऊनवर्ड साईडला मूव्ह होत नाही इट गेट लॉक जस्ट बिकॉज ऑफ स्क्वेअर थ्रेड स्क्वेअर थ्रेडचं जर तुम्ही प्रोफाईल बघितलं या पद्धतीने स्क्वेअर थ्रेडची प्रोफाईल असते त्यामुळे तुमचा जो काही वरतून येणारा लोड असतो तो काय झाला असतो इट गेट लॉक जस्ट बिकॉज ऑफ द प्रोफाईल ऑफ स्क्वेअर थ्रेड याच पोझिशनला आपण काय म्हणतो दॅट इज सेल्फ लॉकिंग मग आता सेल्फ लॉकिंग साठी इक्वेशन जे आहे ते आपण बघू देर इज टू टर्म्स nothing but friction angle and alpha is nothing but helix angle barab he don term apan bagitle ja case madhe phi greater than alpha that means friction angle is greater than helix angle in case asse that position called as self locking position friction angle is a helix angle pichha जास्त असतो हेलिक्स अँगल आपण बघतो बघितले या डायग्राम मध्ये तुम्हाला अल्फा काय दिली असतो हेलिक्स अँगल फ्रिक्शन अँगल म्हणजे जे काही फ्रिक्शन तुमचं होते दॅट इज कॉल्ड फ्रिक्शन अँगल मग फ्रिक्शन अँगल जर हेलिक्स अँगल पेक्षा जास्त असेल दॅट पोझिशन आर कॉल्ड एज सेल्फ लॉकिंग पोझिशन अँड त्याच्या अपोजिट फ्रिक्शन अँगल इज लेस दॅन हेलिक्स अँगल म्हणजेच काय तर तुम्हाला इथे लोड रिमूव्ह खाली नेण्याचे खाली नेण्यासाठी तुम्हाला परत टॉर्क लावण्याची गरज आहे आपली दॅट इज कॉल्ड ओव्हरहॉलिंग प्रोसेस सेल्फ लॉकिंग ओव्हरहॉलिंग सेल्फ लॉकिंग म्हणजे काय तुम्हाला खाली लोड खाली नेण्यासाठी तुम्हाला परत काय करावं लागतं तर तो जॅक जो आहे तो फिरवा लागतो दॅट इज कॉल्ड सेल्फ लॉकिंग बट ओव्हरहॉलिंग ओव्हरहॉलिंग म्हणजे काय तुम्हाला लोड खाली नेण्यासाठी एफर्ट लावायची गरज पडत नाही ऑटोमॅटिकली ते लोड काय होतं खाली येतो दॅट प्रोसेस आर कॉल्ड ओव्हरहॉलिंग प्रोसेस सेल्फ लॉकिंग म्हणजे काय तर लोड खाली नेण्यासाठी सुद्धा तुम्हाला एफर्ट लावा लागतो दॅट इज कॉल्ड सेल्फ लॉकिंग प्रोसेस सो दीज आर द टू इम्पॉर्टंट टर्म्स एक्झाम मध्ये डेफिनेशन विचारलं जाते व्हॉट इज सेल्फ लॉकिंग प्रोसेस व्हॉट इज ओव्हरहॉलिंग प्रोसेस मग त्या केस मध्ये तुम्हाला हे दोन अँगल दाखवावे लागतील फाय इज नथिंग बट फ्रिक्शन अँगल अल्फा इज नथिंग बट हेलिक्स अँगल मग या पोझिशन मध्ये जर फाय हेलिक्स अँगल पेक्षा ग्रेटर दॅन असेल दॅट पोझिशन आर कॉल्ड एज सेल्फ लॉकिंग ऑफ स्क्रू आणि सेल्फ लॉकिंग म्हणजे काय तर खाली नेण्यासाठी सुद्धा एफर्ट लावावे लागतात दॅट इज कॉल्ड सेल्फ लॉकिंग प्रोसेस अँड ओव्हरहॉलिंग प्रोसेस मीन्स व्हॉट सो दॅट इज दी फाय इज फ्रिक्शन अँगल अँड अल्फा इज हेलिक्स अँगल इफ फाय इज लेस दॅन हेलिक्स अँगल देन There is no effort required to lower the load.
जे लोड आपल्याला खाली नेण्यासाठी कोणत्या प्रकारचे एफर्ट लावावे लागत नाही, ऑटोमॅटिकली लोड तुमचं काय होतो खाली येतो. मग त्या केस मध्ये त्याला आपण म्हणतो ओव्हरहॉलिंग प्रोसेस. सो दीज आर दी टू कॉन्सेप्ट्स, सेल्फ लॉकिंग अँड ओव्हरहॉलिंग. आता हे झालं ओव्हरहॉलिंग अँड सेल्फ लॉकिंग. नेक्स्ट दॅट इज दी फोर्सेस अप्लाइड ऑन स्क्रू जॅक. म्हणजे तुम्हाला आता डिझाईन प्रोसेस बघायची, स्क्रू जॅकची आपल्याला डिझाईन प्रोसेस बघायची. मग स्क्रू जॅकची डिझाईन प्रोसेस बघण्यासाठी पहिले काय करायचंय, त्याचे कोणकोणते पार्ट आहेत ते आधी समजून घेणं गरजेचं आहे. बरोबर, ज्याच्यावरती ऍक्च्युअल लोड तुमचा अप्लाय होतो दॅट इज कॉल्ड लोड. दिस इज स्पिंडल, स्क्रू जॅक स्पिंडल. यामध्ये काय, तर एक थ्रेड प्रोफाइल कट केलेली असते आणि ज्यावेळेस तुम्ही हँडल फिरवता त्यावेळेस हा काय होतो, वरती वरती जातो आणि या ब्लॉकला तो वरती लिफ्ट करतो अँड त्यामुळे काय होतं, तुमचा जो काही लोड असेल तो वरती लिफ्ट होतो. दॅट इज स्पिंडल. देन हियर इज वन नट, हा एक नट असतो तो सुद्धा महत्वाचा पार्ट असतो. देन दिस इज बॉडी अँड दिस इज दॅट इज द हँडल. असे स्क्रू जॅकचे पार्ट्स आहेत, आपण सॉलिड मॉडेलिंग मध्ये सुद्धा बघितले. या पार्ट्सचे आपण सगळे जे काही 3D मॉडेल्स जे आहेत ते आपण ड्रॉ केलेले. बरोबर, सो दीज आर द इम्पॉर्टंट पार्ट्स ऑफ अवर स्क्रू जॅक. सो बिफोर गोइंग टू डिझाईन अवर स्क्रू जॅक पार्ट्स, वी हॅव टू नो वॉट टाइप्स ऑफ फोर्सेस अप्लाय ऑन स्क्रू जॅक. स्क्रू जॅक वरती ज्यावेळेस आपण डिझाईन करायचे, कोणकोणत्या प्रकारचे स्ट्रेसेस, कोणकोणत्या प्रकारचे फोर्सेस अप्लाय होत आहेत आणि कोणत्या पार्ट वरती कोणता फोर्स येतोय हे बघणं गरजेचं आहे. बरोबर, सो लेट सी फर्स्ट टाइप ऑफ फोर्स, दॅट इज दी टेन्साइल ऑर कॉम्प्रेसिव्ह फोर्स. आता टेन्साइल ऑर कॉम्प्रेसिव्ह फोर्स मीन्स व्हॉट, ज्यावेळेस तुम्ही स्क्रू जॅक वरती लिफ्ट करताय अगेन्स्ट दी लोड, लोडच्या अगेन्स्ट तुम्ही काय म्हणताय स्क्रू जॅक कॉम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतो. बरोबर, ज्यावेळेस तुम्ही अगेन्स्ट द लोड, लोडच्या अगेन्स्ट तुम्ही स्क्रू जॅकला वरती लिफ्ट करताय. बरोबर, पण काय करतोय, वरतून एक लोड जो येतो अप्लाय होतो, म्हणजे जो काही फोर व्हीलरचा लोड असतो पूर्णपणे. बरोबर, तर त्या फोर व्हीलरच्या लोडच्या अगेन्स्ट तुम्ही काय करताय, त्याला लिफ्ट करताय. मग प्रयत्न करतो, दॅट इज कॉल्ड कॉम्प्रेसिव्ह लोड. सो वी हॅव टू कॅल्क्युलेट दिस टेन्शन ऑर कॉम्प्रेसिव्ह लोड. मग तो कसं कॅल्क्युलेट करणार, कॉम्प्रेसिव्ह ऑर टेन्शन लोड इज इक्वल टू कॉम्प्रेसिव्ह ऑर टेन्शन स्ट्रेस. बरोबर, मग आपल्याला माहिती स्ट्रेस म्हणजे काय असतो, लोड अपॉन एरिया. बरोबर, स्ट्रेसचा फॉर्म्युला आहे लोड अपॉन एरिया. मग लोड म्हणजे काय, तर जो काय वरतून लिफ्ट होणार आहे तो त्याला म्हणतो लोड. दॅट इज डब्ल्यू, व्हिच ऍक्ट्स डाउनवर्ड साइड, दॅट इज कॉल्ड डब्ल्यू. अँड एरिया, एरिया इज नथिंग बट द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ अवर स्क्रू. म्हणजे जो काही फोर्स येणार आहे पूर्णपणे तुमच्या स्क्रू स्पिंडल वरती अप्लाय होणार आहे. बरोबर, ज्या स्क्रू स्पिंडल ने तुम्ही स्क्रू जॅकला वरतून लिफ्ट केलेलं आहे, वरतून येणारा फोर्स हा कुठे येणार आहे, डायरेक्टली या स्क्रू जॅक वरती, स्क्रू जॅकच्या स्पिंडल वरती येणार आहे. स्पिंडल म्हणजे काय, शाफ्ट असलेले त्याच्यावरती थ्रेड प्रोफाइल आपण कट केली. बरोबर, तर त्या शाफ्ट वरती पूर्णपणे लोड चे स्ट्रेसेस हे अप्लाय होणार. दॅट इज कॉल्ड कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. आपल्याला एरिया बघताना या स्पिंडलचा एरिया बघावा लागेल. बरोबर, सो एरिया ऑफ दॅट स्क्रू स्पिंडल. याचं जे काही फेल्युअर होऊ शकतो, सो देर इज अ चान्सेस ऑफ फेल्युअर ऑफ दॅट स्क्रू स्पिंडल. मग स्क्रू स्पिंडल ज्या फेल्युअर होते त्या केस मध्ये काय, तुम्हाला त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया हा असा दिसणार. And this much diameter are called as DC. DC stands for core diameter, core or minor diameter.
जो काही स्पीड डल असणार आहे त्याला दोन प्रकारचे डायमीटर असणार आहे. एक मेजर डायमीटर म्हणजे जो काही थ्रेडचा प्रोफाइल आहे दैट इज कॉल्ड डीओ मेजर डायमीटर एंड जो काही बॉटम मोस्ट पोर्शन आहे दैट इज कॉल्ड कोर डायमीटर. मग आपल्याला जो काही ब्रेक होणारा पोर्शन असणार आहे तो कोर डायमीटर पासून घ्यावा लागणार आहे. दैट्स व्हाय द रेझिस्टिंग एरिया ऑफ आवर स्क्रू स्पिंडल इज बिटवीन दैट 5 बाय 4 dc square where dc is the core diameter 5 by 4 dc square. So w upon 5 by 4 dc square that is the formula for hydrostatic stresses compressive or tensile stresses. Now he don prakarche stresses apply honare tensile or compressive. Then second type of stress which apply that is called shear stress. Shear stress म्हणजे काय तर तुमचा जो काही स्पिंडल असणार आहे तर वर्तुळ लोड आपल्या होणार आहे त्यामुळे तुमचं स्पिंडल काय होऊ देर इज द चान्सेस ऑफ स्पिंडल दॅट इज द शेअरिंग फेल्युअर. शेअरिंग म्हणजे काय तर स्पिंडलचे काय तुकडा पडणार आहे बरोबर. सो लेट्स सी टॉर्क इक्वेशन आपल्याला म्हणजे सॉलिड शाफ्ट आहे या सॉलिड शाफ्ट साठी टॉर्क इक्वेशन काय असणार आहे tau dc cube. So that is the torque equation for solid shaft. पण आता या स्पिंडल बद्दल बोलतोय या स्पिंडलचे शेअरिंग फेल्युअर होणार आहे त्यामुळे हा स्पिंडल कसा आहे तर इट लुक्स लाइक अ सॉलिड शाफ्ट एंड वी नो टॉर्क इक्वेशन फॉर सॉलिड शाफ्ट इज 5 बाय 16 tau d cube. बट d म्हणजे कोणता तर डायमीटर ऑफ कोर डायमीटर ऑफ अवर स्पिंडल. इम्पॉर्टंट स्ट्रेसेस विच अप्लाय ऑन shear failure or shear stress. Now after that next one the shear stress are yanantar pude third type of stresses which apply on screw jack that is shear failure due to axial loading. शेअर फेल्युअर जो आहे तो कॅल्क्युलेट करायचा बरोबर. सो अगेन शेअर फेल्युअर इक्वल्स टू डब्ल्यू अपॉन एकमेकांमध्ये असेंबल होणार आहे.
And last one, stress which is considered during the design of screwdriver is called as bearing pressure. आता बेरिंग प्रेशर काय असतं बघा, ज्यावेळेस तुम्ही वरतून लोड ऍप्लाय करणार आहे बरोबर, तर हा नट आणि हा स्क्रू स्पिंडल हे एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये येणार बरोबर. मग कॉन्टॅक्ट मध्ये येताना आपल्याला बेरिंग प्रेशर ज्यावेळेस लोड ऍप्लाय होणार आहे ज्यावेळेस दोघांमध्ये कॉन्टॅक्ट होतोय नट आणि स्क्रू दोघांमध्ये ज्यावेळेस कॉन्टॅक्ट होणार आहे त्यावेळेस वरतून जो काही लोड ऍप्लाय होतोय दॅट इज कॉल्ड बेरिंग प्रेशर. आता हा बेरिंग प्रेशर आपण कसा डिपेंड राहणार आहे या दोघांच्या कॉन्टॅक्ट मध्ये, जर समजा आपण लुब्रिकेशन जर सेंड केलं म्हणजेच काय तर ग्रीस लावलं किंवा मग ऑइलिंग केलं, सो बेरिंग प्रेशर या दोघांमध्ये जो काही प्रेशर होणार आहे तो थोडासा कमी होऊ शकतो बरोबर. त्यानंतर बेरिंग प्रेशर कमी किंवा जास्त होणार आहे हे कशावरती डिपेंड राहणार आहे, सो फर्स्ट पॉइंट दॅट इज दी लुब्रिकेशन असेल बेरिंग प्रेशर कमी होणार आहे. त्यानंतर वेलोसिटी हाय वेलोसिटीने लोड डाऊनवर्ड साईडला जात चाललाय बरोबर, सो अकॉर्डिंग टू दॅट डिपेंड. देन मटेरियल कॉम्पोनेंट मटेरियल सुद्धा तुमचं बेअरिंग प्रेशर हा डिपेंड असणार आहे. सो दॅट इज द टर्म बेअरिंग प्रेशर. सो डिझाईन प्रोसेस स्क्रूजॅकची ज्यावेळेस आपण डिझाईन करतो त्यावेळेस तुम्हाला चार स्ट्रेसेस जे आहेत ते लक्षात घ्यावे लागतात. पहिला असतो टेन्सर ऑर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस, दुसरा असतो शिअर स्ट्रेस, तिसरा असतो शिअर स्ट्रेस, चौथा असतो बेअरिंग प्रेशर. सो हे चारही स्ट्रेसेस ज्यावेळेस आपण बघितले समजून घेतले त्यानंतर तुम्ही डिझाईन प्रोसेस जी आहे ती कम्प्लीट करू शकता. ठीक आहे, सो दिस इज ऑल अबाउट पॉवर स्क्रू. सो इन अवर टुडेज लेक्चर वी डिस्कस दॅट व्हॉट द पॉवर स्क्रू ऍक्च्युअली इट इज, देन द टाइप्स ऑफ थ्रेड्स वी जनरली यूज इन केस ऑफ पॉवर स्क्रू कोणकोणते होते. पहिला होता आपला स्क्वेअर थ्रेड, दुसरा होता ऍक्मे थ्रेड, तिसरा होता ट्रॅपोझाइडल अँड चौथा होता आपला बटरेस. So these are the four types of threads which use. Then आपण स्क्रूजॅकचे सगळे पार्ट्स बघितले, त्यानंतर टॉर्क रिक्वायर्ड टू लिफ्ट द लोड म्हणजे हा लोड लिफ्ट करण्यासाठी किती टॉर्क लागतो तो आपण कॅल्क्युलेट केला. त्याचा फॉर्म्युला होता P इज इक्वल्स टू W टॅन फाय प्लस अल्फा अँड देन सॉरी अल्फा प्लस फाय इंटू आर डी बाय टू. सो दॅट इज द फॉर्म्युला फॉर लिफ्ट टॉर्क रिक्वायर्ड टू लोअर द लोड म्हणजे टॉर्क जर आपल्याला लोड खाली आणण्यासाठी जेवढा टॉर्क लागतो तो पण आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागतो. सो त्याचा फॉर्म्युला काय होता, पी इज इक्वल्स टू डब्ल्यू टॅन फाय मायनस अल्फा इन टू डी बाय टू, दॅट इज टू लोअर द लोड. त्यानंतर आपण दोन कन्सेप्ट बघितल्या, सेल्फ लॉकिंग अँड ओव्हरहॉलिंग. ओव्हरहॉलिंग म्हणजे काय, तर लोड खाली नेण्यासाठी स्क्रूजॅक खाली नेण्यासाठी जर तुम्हाला काहीच एफर्ट लागणार नाही दॅट इज कॉल्ड सेल्फ ओव्हरहॉलिंग प्रोसेस. अँड सेल्फ लॉकिंग म्हणजे काय, तर लोड तुम्हाला खाली आणण्यासाठी काही एफर्ट लावावे लागतात दॅट इज कॉल्ड सेल्फ लॉकिंग. सो त्यामध्ये सुद्धा दॅट इज कॉल्ड सेल्फ लॉकिंग प्रोसेस, स्मॉलर दॅन अल्फा दॅट इज कॉल्ड ओव्हरहॉलिंग प्रोसेस. त्यानंतर आपण बघितलं स्ट्रेसेस विच अप्लाय ऑन स्क्रूजॅक. मग पहिला स्ट्रेस आपण बघितला दॅट इज सेकंड वन दॅट इज दी शिअर फेल्युअर, थर्ड वन शिअर फेल्युअर ऑफ नट अँड स्क्रू अँड फोर्थ वन शिअरिंग बेअरिंग प्रेशर ऑफ स्क्रूजॅक. असे आपले चार स्ट्रेसेस बघितले. पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला म्हणजे उद्याच्या सॉरी वेडनेसडेच्या लेक्चर मध्ये आपल्याला डिझाईन ऑफ स्क्रूजॅक हा पॉइंट बघायचा, इम्पॉर्टंट पॉइंट. त्यानंतर आपल्याला त्याचे न्यूमेरिकल्स बघायचे आणि त्यानंतर आपण वेल्डेड जॉईंट्स आणि बोल्टेड रिवेटेड जॉईंट्स याकडे आपण जाणार आहोत.
सो आजच्या लेक्चर मध्ये या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. काही अडचण कोणाला? 16 मार्काला चॅप्टर असणार आहे आणि टोटल 70 पैकी 16 मार्क हे या चॅप्टरला असणार आहे. हा चॅप्टर दोन पार्ट मध्ये डिवाइड होतो, पॉवर स्क्रू अँड जॉईंट. त्यापैकी आपण पॉवर स्क्रू आता बघतोय, त्यानंतर आपल्याला जॉईंट जे आहेत ते पुढच्या पार्ट मध्ये बघायचे. काही अडचण कोणाला आता याच्यात? नो सर. हॅलो. ओके, सो नेक्स्ट लेक्चरला आपल्याला डिझाईन प्रोसेस ऑफ स्क्रू जॅक बघायचे आणि त्यानंतर त्याच्यावरचे जे काही न्युमेरिकल्स आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचे. सो थँक्यू, थँक्यू फॉर जॉईन विथ अस. स्टे ॲट होम, स्टे सेफ, गुड बाय. मीटिंग लेफ्ट केली तरी चालेल.